मित्रांनो, आज मी तुम्हाला तुमच्या मेंदूत दडलेली एक अशी भयंकर आणि अफाट ताकद दाखवून देणार आहे, जिचा वापर करून एक सर्वसामान्य आणि शून्य बुद्धी असलेला माणूसही या जगातील सर्वात हुशार आणि टॅलेंटेड लोकांना भयंकर क्रूरपणे हरवू शकतो. तुम्ही कधी अत्यंत शांतपणे विचार केलाय का, की तुम्ही रात्रंदिवस अमानुष मेहनत करूनही तुम्ही आज एका सामान्य, तणावग्रस्त आणि पैशांची चिंता असलेल्या आयुष्यात का अडकले आहात? तुमच्याकडे हवं तसं यश आणि स्वातंत्र्य का नाहीये? कारण मित्रांनो, तुमच्या मेंदूला एका अत्यंत भयंकर आणि जीव घेण्या आजाराने आतून पूर्णपणे पोखरून काढले आहे. आणि त्या आजाराचे नाव आहे तुमचा स्वतःचा खोटा अहंकार आणि तुमचा संकुचित दृष्टिकोन. तुम्हाला नेहमी असे वाटते की जे लोक आज करोडपती आहेत किंवा जे लोक त्यांच्या क्षेत्रात अत्यंत यशस्वी आहेत ते जन्मजात हुशार असतात आणि तुम्ही त्यांच्यासमोर काहीच नाहीयेत. तुम्हाला स्वतःच्या परिस्थितीची लाज वाटते आणि तुम्ही परिस्थितीला शिव्या देत बसता. पण मित्रांनो, आज मी तुमचा हा खोटा न्यूनगंड कायमचा जाळून टाकणार आहे आणि तुम्हाला एक अशी जादुई कला शिकवणार आहे, जी वापरून तुम्ही तुमच्या आयुष्यातील कोणत्याही क्षेत्रातून थेट शिखरावर पोहोचू शकता. जन्मजात टॅलेंट नावाचा कचरा आज आपण कायमचा फेकून देणार आहोत. स्वागत आहे तुमचं माइंडफुल पेजेस मराठीमध्ये. आज आपण स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीच्या जगप्रसिद्ध सायकोलॉजिस्ट कॅरोल ड्वेक यांनी लिहिलेल्या माइंडसेट या जगातील सर्वात खतरनाक आणि तुमचा दृष्टिकोन मुळापासून बदलणाऱ्या पुस्तकाचा एक अफाट मास्टर क्लास अनुभवणार आहोत. या एका पुस्तकाने जगभरातील लाखो लोकांचे आणि जगातील सर्वात मोठ्या कंपन्यांचे नशीब बदलून टाकले आहे. अत्यंत शांत मनाने, एका नव्या ऊर्जेने आणि पूर्ण फोकसने स्वतःच्या मेंदूला आणि स्वतःच्या नशिबाला रिप्रोग्राम करण्याचा हा जादुई प्रवास शेवटपर्यंत अनुभवा. या पुस्तकाची आणि या अफाट तत्वज्ञानाची सुरुवात एका अत्यंत जळजळीत सत्याने होते. लेखिका अत्यंत स्पष्ट शब्दात सांगतात की या जगात फक्त दोनच प्रकारचे लोक असतात. एक म्हणजे फिक्स्ड माइंडसेट किंवा संकुचित विचार असणारे लोक, आणि दुसरे म्हणजे ग्रोथ माइंडसेट किंवा नेहमी प्रगतीचा विचार करणारे लोक. फिक्स्ड माइंडसेटवाल्या लोकांना वाटते की बुद्धी आणि टॅलेंट हे जन्मतःच मिळते. मी हुशार आहे तर मी कोणत्याही प्रयत्नाशिवाय यशस्वी झालोच पाहिजे. त्यामुळे हे लोक आयुष्यात कधीही नवीन गोष्टी शिकायला किंवा नवीन धोका पत्करायला भयंकर घाबरतात. कारण त्यांना सतत एकच भीती वाटते की जर मी नवीन गोष्टीत हरलो किंवा अपयशी झालो तर लोक मला मूर्ख समजतील. त्यांचा तो खोटा अहंकार त्यांना नवीन काहीही करू देत नाही. ते एकाच कंटाळवाण्या नोकरीत आयुष्यभर सडत राहतात. पण याउलट ग्रोथ माइंडसेटवाले लोक मानतात की माणसाचा मेंदू हा एका स्नायूसारखा किंवा रबरासारखा आहे. तुम्ही जेवढी मेहनत कराल, जेवढे नवीन कौशल्य शिकाल, तेवढी तुमची बुद्धी आणि तुमची ताकद अफाट वाढत जाईल. त्यांना लोक काय म्हणतील याची काहीही पर्वा नसते. आज आणि याच क्षणी तुमच्या डोक्यातील तो फिक्स्ड माइंडसेटचा खोटा अहंकार कायमचा जाळून टाका. इथे मी तुम्हाला सायकोलॉजीच्या इतिहासातील एका अत्यंत हादरवून सोडणाऱ्या आणि सत्यप्रयोगाची गोष्ट सांगतो. लेखिकेनं एका शाळेतील लहान मुलांच्या 2 वेगवेगळ्या गटांना सोडवण्यासाठी एक अत्यंत सोपे कोड दिले. जेव्हा पहिल्या गटातील मुलांनी ते कोड सहज सोडवले, तेव्हा लेखिकेनं त्यांचं कौतुक करत म्हटले की अरे वा, तुम्ही किती हुशार आहात. आणि जेव्हा दुसऱ्या गटातील मुलांनी ते कोड सोडवले, तेव्हा लेखिकेनं त्यांना म्हटले की अरे वा, हे सोडवण्यासाठी तुम्ही किती मेहनत घेतलीत. मित्रांनो, या हुशार आणि मेहनत या एका शब्दानं पुढे भयंकर मोठा चमत्कार घडला. दुसऱ्या दिवशी जेव्हा या मुलांना यापेक्षा खूप जास्त कठीण आणि डोकं चालवणारे कोड देण्यात आले, तेव्हा ज्या मुलांना हुशार म्हटले होते त्यांनी ते कठीण कोड सोडवण्यास स्पष्ट नकार दिला. ते मुलं रडायला लागली, कारण त्यांना भयंकर भीती वाटली की जर हे कठीण कोड आपल्याला सोडवता आले नाही तर आपली हुशारी पूर्णपणे खोटी ठरेल आणि लोक आपल्याला मूर्ख म्हणतील. त्यांनी प्रयत्न करण्याआधीच अत्यंत भ्याडपणे हार मानली
पण ज्या मुलांना मेहनत घेतल्याबद्दल शाबासकी मिळाली होती, ते मुलं मात्र अत्यंत उत्साहानं त्या कठीण कोड्यावर एखाद्या वाघासारखे तुटून पडले. कारण त्यांना माहिती होते की इथे हुशारीचा किंवा टॅलेंटचा काहीही संबंध नाहीये. इथे फक्त आणि फक्त प्रयत्नांचा संबंध आहे. या कथेतील बोध अत्यंत भयंकर आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला किंवा इतरांना जन्मजात टॅलेंटेड समजता, तेव्हा तुम्ही वास्तवात स्वतःचीच प्रगती कायमची थांबवत असता. टॅलेंट हा एक कचरा आहे. खरी ताकद फक्त आणि फक्त तुमच्या अमानुष मेहनतीत आणि कधीही हार न मानण्याच्या जिद्दीत लपलेली आहे. पुस्तकातील दुसरा आणि तुमच्या मनातील भीतीला कायमचे नष्ट करणारा नियम म्हणजे अपयशाची व्याख्या मुळापासून बदला. फिक्स्ड माइंडसेटवाले लोक जेव्हा एखाद्या कामात अपयशी होतात किंवा त्यांचा बिझनेस बुडतो, तेव्हा ते काय म्हणतात? ते म्हणतात की मी एक अपयशी माणूस आहे. ते स्वतःलाच एक जिवंत अपयश मानून आयुष्यभर रडत बसतात. ते पुन्हा कधीही प्रयत्न करत नाहीत. पण ग्रोथ माइंडसेटवाले लोक जेव्हा अपयशी होतात, तेव्हा ते अत्यंत शांतपणे स्वतःला म्हणतात की मी या एका कामात अपयशी झालो, पण मी स्वतः एक अपयशी माणूस अजिबात नाहीये. इथे दुसरी अंगावर काटा आणणारी गोष्ट ऐका. कल्पना करा, एका 15 वर्षांच्या अत्यंत गरीब मुलाची, ज्याला बास्केटबॉल खेळण्याचे भयंकर वेड होते. तो स्वतःच्या शाळेच्या टीममध्ये निवड होण्यासाठी जातो, पण त्याचे शिक्षक त्याला टीममधून अत्यंत अपमानास्पदरित्या बाहेर काढतात आणि म्हणतात की तुझ्याकडे बास्केटबॉल खेळण्यासाठी लागणारे कोणतेही जन्मजात टॅलेंट नाहीये. तू हा खेळ कधीच खेळू शकत नाहीस. तो 15 वर्षांचा मुलगा घरी जातो, स्वतःला एका खोलीत बंद करून घेतो आणि रात्रभर भयंकर रडतो. जर तो फिक्स्ड माइंडसेटचा असता तर त्याने तिथेच तो खेळ सोडून दिला असता आणि त्याचे आयुष्य एका मजुरासारखे बर्बाद झाले असते. पण त्याने दुसऱ्या दिवशी सकाळी डोळे पुसले आणि स्वतःचा ग्रोथ माइंडसेट वापरला. तो रोज सकाळी सर्वांच्या आधी प्रॅक्टिसला जायचा आणि रात्री सर्वात शेवटी घरी यायचा. त्याने स्वतःच्या अमानुष मेहनतीने त्या खोट्या टॅलेंटला भयंकर क्रूरपणे हरवले. मित्रांनो, तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून जगातील सर्वात महान आणि अब्जाधीश बास्केटबॉल खेळाडू मायकल जॉर्डन होता. अपयश हा तुमच्या आयुष्याचा शेवट नाहीये, तर ती तुमच्या यशाची आणि तुम्हाला मजबूत बनवण्याची पहिली पायरी आहे. तिसरा आणि तुमच्या नोकरीत किंवा व्यवसायात तुम्हाला अजिंक्य बनवणारा नियम, स्वतःला सिद्ध करणे. कायमचे थांबवा. आजकाल आपण एखादे काम का करतो? कारण आपल्याला आपला बॉस, आपले नातेवाईक किंवा सोशल मीडियावरील अनोळखी लोकांकडून तू किती हुशार आहेस असे खोटे प्रमाणपत्र हवे असते. आपण स्वतःला नेहमी बरोबर आणि अत्यंत हुशार सिद्ध करण्याच्या भयंकर आजारात अडकलो आहोत. जे लोक एखाद्या मोठ्या कंपनीत किंवा प्लांटमध्ये काम करतात, त्यांच्यात हा आजार सर्वात जास्त असतो. लेखिका याला CEO डिसीज किंवा मोठ्या पदावर मिळणारा आजार म्हणतात. जो माणूस स्वतःला नेहमी हुशार आणि परफेक्ट सिद्ध करण्याचा खोटा प्रयत्न करतो, तो माणूस कधीही स्वतःच्या चुका मान्य करू शकत नाही. जर कामाच्या ठिकाणी एखादी मोठी चूक झाली तर फिक्स्ड माइंडसेटवाले लोक ती चूक लपवतात किंवा दुसऱ्यावर ढकलतात. पण ग्रोथ माइंडसेटवाला माणूस अत्यंत प्रामाणिकपणे स्वतःची चूक मान्य करतो आणि त्यातून शिकून ती सिस्टीम अधिक सुरक्षित बनवतो. लोक तुम्हाला हुशार म्हणत किंवा मूर्ख म्हणत, त्याचा तुमच्या खऱ्या क्षमतेवर कोणताही फरक पडत नाही. स्वतःला जगासमोर सिद्ध करण्याच्या भानगडीत पडू नका. स्वतःला रोज फक्त 1% सुधारण्यावर 100% फोकस करा. चौथा आणि तुमच्या मेंदूला लगेच अफाट पॉवर देणारा नियम, अजून नाही या एका शब्दाची जादुई ताकद. आपण अनेकदा स्वतःला अत्यंत निगेटिव्ह वाक्य सांगतो. मला इंग्रजी बोलता येत नाही, मला नवीन बिझनेस करता येत नाही किंवा मला पैशांचे नियोजन जमत नाही. जेव्हा तुम्ही अशी नकारात्मक वाक्ये स्वतःला बोलता, तेव्हा तुमचा मेंदू तिथेच काम करणे
कायमचे थांबवतो. तो आतून लॉक होतो आणि तुम्ही आळशी बनता. पण कॅरोल ड्वेक एक अत्यंत जालिम आणि सायकोलॉजिकल उपाय सांगतात. अमेरिकेतील एका शाळेत जेव्हा विद्यार्थी नापास व्हायचे तेव्हा त्यांना नापास असा शेरा न देता त्यांच्या प्रगती पुस्तकावर नॉट येट म्हणजेच अजून नाही असा शेरा दिला जायचा. यामुळे त्या मुलांच्या मेंदूतील सर्व भीती नष्ट झाली. त्यांना समजले की आपण पूर्णपणे नापास झालेलो नाहीये, तर आपण अजून ती गोष्ट शिकलेलो नाहीये. जेव्हाही तुम्ही स्वतःबद्दल एखादे नकारात्मक वाक्य बोलाल तेव्हा त्या वाक्याच्या शेवटी अजून नाही हा अत्यंत जादुई शब्द लावा. मला इंग्रजी बोलता येत नाही, अजून नाही. मी बिझनेसमध्ये यशस्वी झालो नाही, अजून नाही. हा एक छोटासा शब्द तुमच्या मेंदूतील सर्व बंद दरवाजे एका सेकंदात उघडतो. अजून नाही हा शब्द तुमच्या खोट्या मर्यादांना आणि तुमच्या आळसाला कायमचे तोडून टाकतो. मित्रांनो, माइंडसेट हे केवळ एक पुस्तक नाहीये, तर हा तुमच्या डोक्यातून तो खोटा अहंकार, न्यूनगंड आणि अपयशाची भयंकर भीती कायमची जाळून खाक करणारा एक अफाट आणि जादुई प्रवास आहे. या जगात कुणीही जन्मजात महान नसतो. माणसाची महानता त्याच्या प्रयत्नातून आणि त्याच्या कधीही हार न मानण्याच्या अत्यंत जिद्दी मानसिकतेतून तयार होते. स्वतःला जन्मजात टॅलेंटेड समजण्याचा खोटा भ्रम आज आणि याच क्षणी कायमचा फेकून द्या आणि स्वतःला एका जिज्ञासू विद्यार्थ्यासारखे घडवायला सुरुवात करा. या मास्टर क्लासमधील कोणती गोष्ट तुम्हाला सर्वात जास्त आवडली आणि तुम्ही आजपासून स्वतःच्या भाषेतील कोणते नकारात्मक शब्द कायमचे बदलणार आहात हे मला खाली कॉमेंट्समध्ये अत्यंत अभिमानाने नक्की सांगा. मी तुमच्या प्रत्येक कॉमेंटची वाट पाहत आहे. जर या व्हिडिओने तुम्हाला खऱ्या अर्थाने स्वतःवर विश्वास ठेवण्याची एक नवी ताकद आणि अफाट ऊर्जा दिली असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा. जे लोक अपयशाला भयंकर घाबरतात, जे स्वतःला हुशार समजून प्रगती थांबवून बसले आहेत आणि ज्यांना स्वतःवर कोणताही विश्वास राहिलेला नाहीये, अशा तुमच्या जवळच्या प्रत्येकासोबत हा व्हिडिओ शेअर नक्की करा. त्यांचाही दृष्टिकोन बदलण्यास आणि त्यांना खऱ्या अर्थाने एक भक्कम मानसिक आधार देण्यास मदत करा. अशाच अत्यंत प्रेरणादायी, सकारात्मक आणि तुम्हाला आतून मानसिकदृष्ट्या बुलेटप्रूफ बनवणाऱ्या व्हिडिओसाठी माइंडफुल पेजेस मराठीला लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. स्वतःचे आयुष्य खऱ्या अर्थाने आणि पूर्ण आत्मविश्वासाने जगायला सुरुवात करा. तुमचे विचार सरळ ठेवा, नवीन गोष्टी शिकण्याची भूक ठेवा आणि स्वतःला मानसिकदृष्ट्या अत्यंत मजबूत बनवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका भन्नाट आणि शक्तिशाली विचारासोबत. स्वतःची आणि स्वतःच्या मनाची खूप काळजी घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.